आज आपण घेरलेल्या पिठाच्या पाटोळ्यांची भाजी करणार आहोत। घेरलेल्या पिठांच्या पाटोळ्यांची भाजीसाठी मी आता मसाला भाजून घेणार आहे। त्याच्यासाठी कांदा, खोबरं, कोथिंबीर, जिरं, 3-4 लवंग, मिऱ्या, दालचिनी, बाजा असं सगळं घेतलेलं आहे मी आणि लसूण। आता आपण हा मसाला भाजीसाठी वाटून घेऊ। आपण घेरलेल्या पिठाच्या पाटोळ्या बनवण्यासाठी साहित्य घेऊ। आता घेरलेल्या पिठाच्या पाटोळ्यांसाठी लागणारं साहित्य आहे कांदा, लसूण, फक्त लसूण घ्यायचं, आलं नाही घ्यायचं। लसूण मी बारीक ठेचून घेतले, लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरं, बेसन पीठ, धना पावडर, हळद, लाल तिखट, मीठ आणि ओवा। आता आपण हे सगळं हे करायचं, याचं फोडणी देते मी आता याला। आता आपण पीठ घेरण्यासाठी इथे फोडणी देऊ। 1 ते 1.5 पळे तेल टाकायचं। तेल तापलं का मग त्याच्यात जिरं टाकायचं। जिरं झालं की त्याच्यात लसूण टाकायचं। लसूण टाकले का मग कांदा टाकायचा त्याच्यात। कांदा तेलात चांगला परतू द्यायचा, असा गोल्डन ब्राऊन होतो। आता कांदा आपला असा गोल्डन ब्राऊन झाला आहे। आता आपण त्याच्यात तिखट टाकू, धणे पावडर, हळद, मीठ आणि ओवा। हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊ। आता आपण 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, त्याच्यामुळे 1 वाटी पाणी घ्यायचं। त्याच्यात आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू। कोथिंबीर आणि कांदा भरपूर टाकायचा, म्हणजे चव छान लागते त्या पाटोळ्यांची। आता याला चांगलं उकळी येऊ द्यायची। याला उकळी येते तोपर्यंत आपण भाजीसाठी जो मसाला भाजून घेतला आहे तो आपण आता दळून घेऊ। आता आपल्या भाजीला उकळी आली आहे। आता आपण त्याच्यात बेसन पीठ टाकू, लाटण्यानेच घेरायचं त्याला आणि असं एका हाताने असं टाकायचं, म्हणजे गिठोळ्या पडणार नाही। A few moments later. आता आपला हा छानसा गोळा तयार झाला पिठाचा।
आता आपण याला एका ताटात काढून घेऊ आणि याला असा व्यवस्थित गोळा तयार करून घेऊया. गरम आहे, त्याला तेलाचा हात लावायचा. आपला असा छान गोळा तयार झाला आहे. आता आपण याला तेल लावून थापून घेऊ. याला गरम गरमच थापायचं. खूप बारीक पण नाही करायचं आणि खूप जाड पण नाही ठेवायचं, मध्यमच राहू द्यायचं. याला तुम्ही असं नुसतं पण खाऊ शकता नाश्त्याला वगैरे. हे आपलं थापून आता तयार आहे. आता आपण याचा पाटोळ्या करून घ्यायच्या. हे पहा, आता आपण अशा यांचा आकार दिला आहे. आता आपण याला असंच गार होऊ देऊ ताटामध्ये, तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊ. आता आपण भाजी तयार करून घेऊ. आपण कांदा खोबरं भाजून मसाला केला होता तो आपण भाजी करून रस्सा करून घ्यायचा. आपण त्या पाटोळ्यांमध्ये पण मिरची पावडर घेतली, चटणी घेतली, म्हणून आपण इथे कमीच टाकायची थोडी. थोडासा गरम मसाला, इथं आपला मसाला व्यवस्थित असा परतून तयार झाला आहे. आता आपण याच्यात गरम पाणी टाकूया. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढं आपण
पाणी टाकायचं तुम्ही जितकं तुम्हाला रस्सा करायचा आहे, भाजी करायची जेवढी तेवढं तुम्ही पाणी टाकायचं त्याच्यात. आपण आता याच्यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. तुम्हाला जर भाजी पातळ वाटली ना तर तुम्ही याला डाळीचं पीठ किंवा इसरचं पीठ वगैरे लावू शकता, बाजरीचं पीठ भाजून. थोडं मीठ टाकायचं आहे भाजीमध्ये. हे पाहिजे इथं आपल्या पाटोळ्या गार झाल्यात. आता आपण यांना काढून घेऊ. हे पहा, मस्त झालं. खायला पण इतके छान लागतात ना, नुसते खायचे यांना छान लागतात. आणि भाजी पण करतात त्याची. आपण भाजी पण करतोय आणि बाकीच्या खायला पण काढतोय. अशाच मी तुम्हाला दाखवेल सर्व केल्यावर. हे पण इथं आपल्या भाजीला उकळी आली. आता मग या पाटोळ्या इथे याच्यात टाकूया. आणि याला 2 मिनिटं असंच राहू द्यायचं. नंतर मग गॅस बंद करायचा. हे पहा इथे आपल्या ह्या घेरलेल्या पिठाच्या पाटोळ्या तयार आहेत. आणि ही भाजी आणि ह्या सुक्या पाटोळ्या ह्या तुम्ही नुसत्या पण खाऊ शकता अशाच, आणि भाजी करून पण खाऊ शकतात. तर तुम्ही हे करून बघा. पक्क्या घेरलेल्या पिठाच्या पाटोळ्या लाईक करा, शेअर करा आणि करून बघा आणि मला सांगा कशा झाल्या. असं सबस्क्राईब करा.